असे टम्म फुगणारे असे घारगे मी आज तयार केलेत. खाताना कुसकुशीत, मऊ असे, गोड असे हे भोपळ्याचे घारगे आहेत. सुद्धा तेलकट नाही आणि मस्त असे सुके कोरडे असे हे भोपळ्याचे घारगे आहेत. ह्या घारग्यामध्ये मी मक्याचं पीठ घातलेलं आहे. त्यामुळे हे घारगे मस्त असे कुसकुशीत झालेले आहेत. हे घारगे भरपूर दिवस टिकतात सुद्धा. तर कधी प्रवासात वगैरे जाताना नक्की हे घारगे ह्या माझ्या पद्धतीत करून पहा. घारगे बनवण्यासाठी मी भोपळा घेतलाय. भोपळ्याची एक शीर आहे, ती घेतलेली आहे. आता हे भोपळ्याचे मोठे-मोठे तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि आपल्याला हे आता वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे कुकरला लावून आपण 3 शिट्या दिल्या की मस्त असा भोपळा चांगला शिजला जातो. त्यानंतर आपल्याला ही साली काढायची आहे. आणि हा भोपळा शिजवताना ह्यामध्ये आपल्याला पाणी जरासुद्धा घालायचं नाही. मग थोडं पाणी घालायचं आणि हा टोप तसाच ठेवायचा आहे आणि आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायचे. भोपळा मस्तपैकी शिजलाय. आता आपल्याला ह्याचं साल काढून घ्यायचं आहे. पटापट असं हे साल निघतं. जरा गरम आहे, तर थोडं थंड करून नंतर तुम्ही काढू शकता. आता मी हे सगळा भोपळा हे बघा याची सालं काढून घेते अशा पद्धतीमध्ये. आणि लगेच होतं. जर तुम्ही असं सुरीवर कापत बसला तर खूप उशीर लागतं, कारण भोपळ्याचं जे साल असं जाडसर असतं, त्यामुळे कापायला पण जरा वेळ लागतो. त्याचं गर काढून घ्यायचं आणि मिक्सरला आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं. बारीक अशी भोपळ्याची पेस्ट करून घेतली. यामध्ये तर 1 वाटीभर मी गूळ पावडर घातलेली आहे. गूळ पावडर असेल तर गूळ पावडर घाला, गूळ घातला तरी चालेल. 1 वाटीभर घातलेला आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घेतलं, त्यामुळे मस्त असं बारीक अशी त्याची पेस्ट झालेली आहे. आता एक परात घेतली आहे, त्याच्यामध्ये ही आपल्याला भोपळ्याची पेस्ट काढून घ्यायची आहे. यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. यामुळे घारगे खूप छान होतात. 1 चमचाभर 1-2 चमचे आपल्याला तीळ घालायचे आहेत. वेलची पावडर घालायची आहे आपल्याला यामध्ये. आता वेलची पावडर आणि सगळं घालून झालं तर आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. आता हे व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे. ह्यामध्ये अजून छान टेस्ट येण्यासाठी मी अर्धी वाटीभर मी सुकं खोबरं घालणार आहे. हे बघा. खूप छान येते टेस्ट घारग्यांना. तर तुम्ही असं सुकं खोबरं घालून सुद्धा घारगे करून पहा. सुकं खोबरं सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मक्याचं पीठ. तर असं हे पिवळसर मक्याचं पीठ भेटतं. वाटीभर घातलंय. नाहीतर मक्याचं पीठ तुम्ही म्हणाल तर कॉर्नफ्लॉवर सुद्धा असतं. तर ते घालायचं नाहीये. असं पिवळसर मक्याचं पीठ असतं, ते घ्यायचं आपल्याला. 1 वाटीभर घातलेलं आहे. आता ह्यामध्ये 1 वाटीभर आपल्याला गव्हाचं पीठ सुद्धा घालायचं आहे. हे बघा. अजून गव्हाचं पीठ लागणार आहे, पण ते आपण जरा पीठ मळताना नंतर आपल्याला अंदाज कळणार, तेव्हा आपण घालायचं. तर 1 वाटी मक्याचं पीठ आणि 1 वाटीभर मी गव्हाचं पीठ घातलंय. यामध्ये आपल्याला हे सगळं पहिल्या आधी मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला पिठाचा अंदाज कळला जातो. हे दोन्ही पीठ आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचे. हे बघा. आता या 1 वाटीभर मी अजून गव्हाचं पीठ घेते. तर थोडं-थोडं करून घालायचं. लगेच घालायचं नाहीये. थोडं-थोडं करून मी घालणार आहे. हे बघा. तर हे पूर्ण 1 वाटीभर मला हे गव्हाचं पीठ लागलेलं आहे. 1 वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालायचं. मगाशी घालायला मी विसरली होती. कुठलाही गोडाचा पदार्थ घेतला की थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे गव्हाचं पीठ एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ परत जर लागलं तर ह्यामध्ये आपण घालणार आहे मक्याचं पीठ. कारण आता मी गव्हाचं पीठ 2 वाटी घातलेलं आहे आणि अर्धी वाटी मी अजून मक्याचं पीठ अजून वापरलेलं आहे. हे एवढं प्रमाण आहे. म्हणजे 1.5 वाटी मी मक्याचं पीठ घातलेलं आहे आणि 2 वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. असं करून आपल्याला हे सगळं आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा. मला वाटलं जर पीठ चिकट आहे तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. पण मला हे पीठ म्हणजे घारगे करायला 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1.5 वाटी मक्याचं पीठ लागलेलं आहे. चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याचे गोळे करायचे आहेत लिंबाच्या आकाराचे. पोलपाट वगैरे घेतलं की त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपण आता ह्याचे गोळे तयार करून घेतो. तर आधी 5-6 गोळे तयार करून घेतले की लाटायलाही बरे पडतात. हे बघा असे गोळे तयार करून घेते मी. तर पटापट असे गोळे तयार करून घ्यायचे आणि मग आपण लाटून घ्यायचे. त्यांना पिठाच्या गोळ्याला थोडं तेल लावायचे आणि थोडे मी खसखससुद्धा घातली, त्यामुळे छान असे घारगे दिसतात. लाटताना एका बाजूला मी खसखस लावली आहे आणि मग आपण ती लाटून घ्यायचे. असे मीडियम, जास्तही पातळ करायचे नाही आहे. तर आता हे सगळे मी लाटून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे बाकीचे पण गोळे तयार करून घेतले. हे जोपर्यंत आपण तळेपर्यंत ते आपल्याला लाटायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा तुम्हाला मी तळताना सुद्धा दाखवते. मस्त असे टम्म फुगलेले. जरासुद्धा असं तेल वगैरे जिरणार नाही या घारग्यांमध्ये आणि तेलकट तर अजिबात होत नाही. मस्त सुके कोरडे असे हे घारगे तयार होतात आणि मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकतात. प्रवासात तुम्ही नेण्यासाठी पण हे घारगे मस्त आहेत. मक्याचं पीठ घातल्यामुळे याला मस्त अशी चवसुद्धा येते आणि तेलसुद्धा जास्त जिरत नाही. तर हे बघा, असे हे
एकाच टायमाला 2-2, 3-3 घारगे एकाच टायमाला तळायला मी हे केलेत आणि सगळे असे टम्म फुगतायत. हे बघा. तर अशा पद्धतीने हे घारगे एकदा तुम्ही करून पहा आणि तुम्ही दरवेळी तांदळाचं पीठ घालत असणार घारग्याच्या पिठामध्ये किंवा नुसते तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा करत असतील. पण तुम्ही असे मक्याचे पीठ घालून सुद्धा एकदा घारगे तयार करून पहा. मस्त असे भरपूर वेळ असे टम्म फुगलेले असतात घारगे आणि खूप छान लागतात. तर नक्की करून पहा ह्या पद्धतीमध्ये तुम्ही मक्याच्या पिठाचे घारगे. आवडले असतील तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.